हाय हॅलो एसएन क्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण खिचडी बनवणार आहोत. तर खिचडीसाठी इथे तांदूळ, तुरीची डाळ, मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य इथे बघू शकता. इथे मीठ, 2 टमाटे, कांदा, हिरवी मिरची, 2 बटाटे, फ्लावर, कोथिंबीर असं एवढं साहित्य इथे मी घेतलेलं आहे, बघू शकता. तर आता आपण अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायचे. 2 चमचे तेल टाकले मी. इथे मी अर्धा चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. अर्धा चमचा जिरं आणि इथे मी अद्रक लसणाची पेस्ट पण अशी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आहे, बघू शकता. अशा पद्धतीने आता आपण कांदा टाकून घेणार आहोत. कांदा टाकून घ्यायचा आहे, तो चांगला परतून घ्यायचा आहे. 2-4 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत, टाकून घ्यायचे. आपला कांदा अद्रक लसणाची पेस्ट परतून झालेली आहे. टमाटे टाकून घ्यायचे. टमाटे असे छान परतून घ्यायचे. त्याच्यानंतर आपण फुलकोबी पण टाकून घ्यायची. फुलकोबीला पण फोडणीमध्ये असं चांगलं परतून घ्यायचं आहे. नंतर आपण बटाटे घेतलेले आहेत. 1 वाटी फ्लावर टाकलेला आहे आणि टमाटे 2 टमाटे आणि आवश्यकतेनुसार कढीपत्ता, अद्रक लसणाची पेस्ट, 2 कांदे. अशा पद्धतीने असं आपण छान फोडणीमध्ये परतून घ्यायचे. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी असं आपण फोडणीत टाकून सगळं असं हे छान परतून घेतलेलं आहे, इथे बघू शकता. तर आता आपण अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. हळद टाकून झाली की आपण याच्यामध्ये फोडणीमध्ये लाल तिखट टाकायचे. आवश्यकतेनुसार मी इथे 1.5 चमचा टाकते. 1.5 चमचा अंबारी मसाला. आता आपलं सगळं साहित्य परतून झालेलं आहे. आता आपण कोथिंबीर पण टाकून घ्यायची आहे, इथे बघू शकता. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर आपण त्याच्यात थोडं पाणी टाकायचे. सगळे मसाले एकत्र होण्यासाठी थोडं पाणी टाकून घ्यायचे, कारण आपले मसाले जळू नये म्हणून आपण थोडं पाणी टाकून घ्यायचे. त्याला छान तेल सुटेपर्यंत परतू द्यायचे. हे अशा पद्धतीने इथे बघू शकता. अशा पद्धतीची खिचडी खूप छान लागते. तुम्ही तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून टाकून घ्यायची आणि चांगले परतून घ्यायचे फोडणीमध्येच, म्हणजे ते सगळे छान मिक्स होतं आणि आपली खिचडी छान चवदार होते. अशा तांदूळ टाकून झाल्यानंतर असं छान मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण एकत्र. आता आपण आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचे. 1 किंवा 2 तांबे, मी 2 तांबे पाणी टाकणार आहे. तर आता इथे 1.5 चमचा मी मीठ टाकणार आहे, कारण आपली खिचडी जास्त असल्यामुळे खिचडीच्या अंदाजानुसार आपण मीठ टाकून घ्यायचे. आणि आता मी पाणी पण टाकणार आहे याच्यात. 2 तांबे मी पाणी टाकणार आहे आपला खिचडी शिजण्यासाठी. तर आता आपण मीठ टाकून घ्यायचे. अंदाजानुसार मीठ टाकते मी. इथे साधारण 1.5 चमचा असेल हे मीठ. मीठ टाकल्यानंतर असं छान परतून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचं सगळं मीठ, म्हणजे सगळं मीठ आपलं पूर्ण खिचडीमध्ये मिक्स व्हायला पाहिजे. अशा पद्धतीने 2 तांबे पाणी टाकून घ्यायचे. असे मी 2 तांबे पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला 10-15 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. असे छान आपली खिचडी तयार होते, इथे बघू शकता. आपण आता याला 15 मिनटं शिजवून घ्यायची.